गाईज, आपण जाणार आहोत थेट पुण्यावरून माथेरानला. तर माथेरानची एक लोकेशन सांगायचं म्हटलं तर ते नेरळमध्ये कर्जत महाराष्ट्र असे आहे. तिथे पुण्यावरून थेट 120 किलोमीटर वरती माथेरान आहे आणि मुंबईवरून जर पाहिलं तर एक 100 किलोमीटर अंतर पडतं. तर माथेरानची एकूण उंची आहे 800 मीटर आणि एरिया जवळपास वरती 7 किलोमीटर स्क्वेअरचा आहे. खूप सुंदर असं वातावरण माथेरानमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण चाललेलो आहे आता. खूप छान फील येते. मस्त असे डोंगर रांगा आणि डोंगरावरती आच्छादन झालेले. जसं जसं वर जातो आपण चढत तसं रिस्की बनत जातो. कारण वरती एक मध्यांतराच्या अंतरावरती एक नागमोडी वळणे, खूप खतरनाक अशी वळणं राहतात ते. खूप सुंदर असा व्ह्यू. खाली असलेली छोटी छोटी घरे, दर्या खोऱ्यांमधील वसलेली घरे, लोक, तलाव, खूप छान असं व्ह्यू दिसतो वरून. आता आम्ही आलेलो आहे जवळपास माथेरानच्या घाटाच्या अर्ध्यावरती. आणि माथेरानला जाण्यासाठी जी ट्रेन असते तिला टॉय ट्रेन असे म्हणतात. एकतर तिथं जाण्यासाठी ट्रेन किंवा रोडने पोहोचू शकतो. आता जसजसे आपण वरती जाऊ तसतसे तुम्हाला दिसेलच. आणि पावसाळ्यात तर खूप छान. आणि पाऊस पडतो, धुके येतं, धुकं जातं, पाऊस पडतो, पाऊस येतो जातो, अशा परिस्थितीमध्ये. आणि हा रोड पण खूप खतरनाक असा नागमोडी वळणाने बनलेला आहे. जवळपास आम्ही चाललेलो आहे एक 800 मीटर उंचीवर चाललेलो आहे जमिनीपासून जर पाहिलं तर. जसजसे वर जावं तसतसं धुक्याचं प्रमाणही थोडे थोडे वाढत चाललेले आहे. आणि तुम्ही हा पाहू शकता रेल्वेचा ट्रॅक. तर ही टॉय ट्रेन बनवली गेलेली आहे 1901 मध्ये. एक पर्यटन रेल्वे म्हणून आहे, मिनी रेल्वे, टॉय ट्रेन. ठीक आहे. तर त्या रेल्वेचा हेतू असा आहे की जे पर्यटक येतात त्यांना रेल्वेत बसून पर्यटन म्हणजे पाहता येतं. तिथले जंगल वगैरे, कशी तिथली नैसर्गिक संपत्ती आहे, सगळे पाहता येतं. आपण वरती गेलं तुम्हाला टॉय ट्रेन पण आपण पाहणार आहोत. हे सगळे टॉय ट्रेनचे ट्रॅक आहेत. आणि वरती असा निसर्गरम्य वातावरणातील धबधबा धो असा वाहत आहे. चला तर मग आपण तिथे जाऊनच तुम्हाला दाखवूयात. तुम्ही पाहू शकता हा धबधबा उंचावरून वाहत आलेला. माथेरानला जायचं म्हटलं की एक मनात वेगळाच आनंद निर्माण होतो.
छान असे छोटे छोटे झरे, धबधबे आणि पाऊस असल्या कारणामुळे येथे दरड कोसळण्याची पण भीती असते. ते एक निगेटिव्ह पॉईंट आहे. तर माथेरान छान तुम्हाला दिसत असं धुक्याचं प्रमाण वाढलेलं आहे. छोटे छोटे धबधबे आणि धुक्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. खूप सुंदर असा व्ह्यू. आणि वळणावळणाचे रस्ते असल्या कारणास्तव ते बोर्ड पण लावण्यात आलेले, सावकाश जा म्हणून. खूप छान. निसर्गाच्या सानिध्यात आल्यावरती सगळं काही विसरून जातो माणूस, कारण निसर्गाची किमयाच न्यारी आहे. खूप छान असे धुके, धबधबे, तेथील वातावरण, हवा मस्त मन प्रसन्न करून टाकणार आहे. तर आपण आता आलेलो आहे या ठिकाणी. गाड्यांचं पार्किंग आहे. पार्किंगमध्ये गाडी आम्ही पार्क केलेली आहे ना. आता इथनं आम्हाला पायी वरती जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता गाड्यांची गर्दी आणि छान असं धुक्याचं प्रमाण पण खूप असं धुके. खूप सारं धुकं. आणि या धुक्यातनं आपण जात आहोत पुढं. आणि पुढं तुम्हाला एक सांगायचं म्हणजे एंट्रीच्या आधी आपल्याला तिकीट काढावं लागतं. तर त्या तिकीटची अडल्ट असेल तर 50 रुपये आणि छोट्या मुलांसाठी 25 रुपये एंट्री फीज आहे. आणि कार पार्किंग ही वेगळी द्यावी लागते. अडल्ट 50, चाइल्ड 25. माथेरानचे एंट्री गेट. आणि आता आम्ही चाललेलो आहे माथेरानमध्ये. माथेरानमध्ये टोटल 38 पॉइंट आहेत. त्यातील 10 मुख्य असे पॉइंट आहेत. आणि आपल्याला इथे पाहायला मिळेल, आपण जसे पुढे जाऊ तसे वरती जाण्यासाठी घोडे आहेत. घोड्यांची फीज खूप सारी आहे. ज्याला शक्य असेल तो घोड्यावर जातो, ज्याला शक्य असेल तो पायी जातो. पण पायी जाण्याचा मजा ही वेगळीच आहे. खूप धुके आहे. आणि आपणास इथे पाहता येईल की रेल्वे ट्रॅक, टॉय ट्रेनचा हा आहे रेल्वेचा ट्रॅक. तर इथनं टॉय ट्रेन डायरेक्ट आपल्याला मेन माथेरानचं मार्केट आहे त्या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट नेते. खूप धुके आहे. आणि आपणास इथे पाहता येईल की रेल्वे ट्रॅक, टॉय ट्रेनचा हा आहे रेल्वेचा ट्रॅक. तर इथनं टॉय ट्रेन डायरेक्ट आपल्याला मेन माथेरानचं मार्केट आहे त्या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट नेते.
डोंगर दऱ्यांचा अद्भुत नजारा, खूप छान असं. आणि हे आम्ही घेतलेली इथे रूम घेतलेली 2 दिवसासाठी. खूप छान असा नजारा. खाली पाहिले तर डायरेक्ट दरीच. पाऊस खूप सारा चालू आहे. मॉर्निंगचा व्यू खूप भयानक असं धुकं आणि ते हळूवार पुढं सरकताना दिसत आहे. तर आम्ही आता मार्केटच्या दिशेने चाललो आहे. तिथे आपल्याला बोरं, कैरी अशा पद्धतीचं खूप सारं खायला मिळेल. आणि कणीस तर खूप छान. थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्यात कणीस खाल्लंच पाहिजे एकदा. तर हा आहे डोंगरदऱ्यांच्या अद्भुत नजाऱ्यातील एक धबधबा. हा आहे किंग जॉर्ज पॉइंट आणि खूप सुंदर असा नजारा. वाऱ्याचा खूप सारा दाब तो विरुद्ध दिशेने वाहत असताना, पाणीही विरुद्ध दिशेने वाहताना दिसतंय. खूप सुंदर नजारा.
रिटर्न तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.